आपल्याला नवीन एक टॉपिक सुरू करायचा आहे. आता या नवीन चॅप्टरमध्ये ऑसिलेशन हे आपल्या चॅप्टरचं नाव आहे. तर ऑसिलेशन म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यायचं आहे ऑसिलेटरी मोशन. नाउ व्हॉट इज मीन बाय द ऑसिलेटरी मोशन? ऑसिलेटरी मोशन किंवा यालाच व्हायब्रेटरी मोशनसुद्धा म्हटलं जातं. इट इज ऑल्सो नोन ॲज व्हायब्रेटरी मोशन. याला व्हायब्रेटरी मोशनसुद्धा म्हटलं जातं. ना व्हॉट इज ऑसिलेटरी मोशन ऑर व्हॉट इज द व्हायब्रेटरी मोशन? डेफिनेशन काय सांगता येईल आपली याची पहा. द टू अँड फ्रो मोशन ऑफ द बॉडी, द टू अँड फ्रो मोशन ऑफ ए बॉडी अबाउट मेन पोझिशन, अबाउट मेन म्हणता येईल आपल्याला किंवा इक्विलिब्रियम पोझिशन म्हणता येईल. अबाउट इक्विलिब्रियम पोझिशन इज कॉल्ड ॲज ऑसिलेटरी मोशन ऑर व्हायब्रेटरी मोशन. त्या मोशनला ऑसिलेटरी मोशन किंवा व्हायब्रेटरी मोशन म्हटलं जातं. म्हणजे एक इक्विलिब्रियम पोझिशन असते, या इक्विलिब्रियम पोझिशनला सुद्धा आपल्याला मेन पोझिशन म्हणता येईल. आणि त्या इक्विलिब्रियम पोझिशनच्या अबाउट बॉडी जी आहे ती टू अँड फ्रो म्हणजे मागे पुढे मोशन परफॉर्म करते. जसं याचं जर एक्झाम्पल घ्यायच झालं तर मोशन ऑफ ए सिम्पल पेंडुलम. आपण एखादा सिम्पल पेंडुलम घेतला, हा रिजिड सपोर्ट घेतला, त्याला एक पेंडुलम अटॅच केला. या पेंडुलमला मी मधातून डिस्प्लेस केलं, ही त्याची इक्विलिब्रियम पोझिशन आहे. दिस पोझिशन इज ऑल्सो नोन ॲज मीन पोझिशन. या पोझिशनला मीन पोझिशनसुद्धा म्हणतात. आता होईल काय, हा ऑब्जेक्ट या मीन पोझिशनच्या अबाउट या पद्धतीनं टू अँड फ्रो मोशन परफॉर्म करेल. म्हणजे या पद्धतीनं तो व्हायब्रेट होत राहील, त्याचे व्हायब्रेशन्स कंटिन्यू राहतील. व्हायब्रेशन्स आहेत म्हणून व्हायब्रेटरी मोशन, आणि हा ऑसिलेशन्स परफॉर्म करतो म्हणून याला म्हणतात ऑसिलेटरी मोशन. टू अँड फ्रो मोशन, दिस इज अ टू अँड फ्रो मोशन. टू अँड फ्रो म्हणजे मागे पुढे होणारी मोशन आहे. या मोशनला म्हटलं जातं ऑसिलेटरी मोशन. म्हणजे एक इक्विलिब्रियम पोझिशन असते, एक ऑब्जेक्टची इक्विलिब्रियम पोझिशन असते, या इक्विलिब्रियम पोझिशनच्या अबाउट बॉडी जी आहे ती टू अँड फ्रो मोशन परफॉर्म करत राहते. मग या मोशनला आपण ऑसिलेटरी मोशन म्हणतो. याचे एक्झाम्पल म्हटलं तर लहान मुलाचा झोका असतो, स्विंग म्हणतो आपण त्याला, झोक्यावर आपण झोके घेतो, मग त्याची जी मोशन आहे ती ऑसिलेटरी मोशन आहे किंवा ती व्हायब्रेटरी मोशनसुद्धा आपण त्याला म्हणतो. अजून याचं जर एक्झाम्पल तुम्हाला घ्यायचं असेल तर शिलाई मशीनची जी सुई आहे, निडल ऑफ ए स्विंग मशीन, इट इज ऑल्सो द बेस्ट एक्झाम्पल. शिलाई मशीनची सुई टू अँड फ्रो मोशन जी आहे ती परफॉर्म करते. मग या मोशनला आपण ऑसिलेटरी मोशन म्हणतो किंवा व्हायब्रेटरी मोशन म्हणतो. आता यामध्ये ऑसिलेशन काय होतं मग नेमकं? दिस इज द फर्स्ट डेफिनेशन. सेकंड वन इज ऑसिलेशन. मग ज्या वेळेला एखादा ऑब्जेक्ट हा ऑसिलेटरी मोशन परफॉर्म करतो त्यावेळेला त्याचे सेट ऑफ व्हायब्रेशन कंटिन्यू फॉर्म होत राहतात. म्हणजे होतं काय, हा जो ऑब्जेक्ट आहे हा ऑब्जेक्टचा एक सेट ऑफ व्हायब्रेशन आहे जो वारंवार रिपीट होत राहील. म्हणजे हा ऑब्जेक्ट या मोशन या पोझिशनपासून या पोझिशनपर्यंत आणि त्या पोझिशनपासून परत या पोझिशनपर्यंत, म्हणजे ही पोझिशन ए असेल, ही पोझिशन बी असेल, तर एपासून बीपर्यंत, बीपासून एपर्यंत असे त्याचे व्हायब्रेशन्स कंटिन्यू दिसतात. आणि हा एक सेट आहे व्हायब्रेशनचा, हा सेट रिपीट होत राहील इक्वल इंटरवलनंतर. म्हणजे हा एक सेट ऑफ व्हायब्रेशन आहे जो सेट ऑफ व्हायब्रेशन रिपीट होत राहतो आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाईम, सारख्या वेळेनंतर, त्याला म्हणतो आपण ऑसिलेशन. ऑसिलेशन म्हणजे काय, द सेट ऑफ व्हायब्रेशन, द सेट ऑफ व्हायब्रेशन विच रिपीट इट सेल्फ आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम, म्हणजे इक्वल इंटरवल ऑफ टाइम नंतर जो सेट ऑफ व्हायब्रेशन रिपीट होतो त्याला म्हणतात वन ऑसिलेशन. हा सेट जो आहे, म्हणजे होतं काय, या एक्स्ट्रीम पोझिशनपासून इकडच्या एक्स्ट्रीमपर्यंत परत इथपर्यंत, म्हणजे हा जो मोशनचा पॅटर्न आहे हा मोशनचा पॅटर्न स्वतःला रिपीट करत राहतो. त्या रिपिटेशनमध्ये होणारा एक सेट ऑफ व्हायब्रेशन जो आहे त्याला वन ऑसिलेशन म्हणतात. द सेट ऑफ व्हायब्रेशन विच रिपीट इटसेल्फ आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम इज कॉल्ड ॲज ऑसिलेशन. त्याला ऑसिलेशन म्हटलं जातं. म्हणजे हा जो एक सेट आहे, दिस वन सेट इज कॉल्ड ॲज वन ऑसिलेशन. आणि सिम्पल लँग्वेजमध्ये आपण याला मराठीमध्ये झोका म्हणतो. आपण झोके घेतो, मोजतो झोके घेताना, एक झोका घेतला, दुसरा झोका कम्प्लीट झाला, तिसरा झोका कम्प्लीट झाला, म्हणजे एक व्हायब्रेशनचा पॅटर्न कम्प्लीट झाला, त्याला वन एक झोका म्हणतो आपण, तोच म्हणजे वन ऑसिलेशन असतो. तर हे झालं
ऑसिलेशन, आणि लास्ट थर्ड डेफिनेशन आहे याची पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक मोशन म्हणजे काय वर्सेस डेफिनेशन द मोशन विच रिपीट इटसेल्फ आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम. द मोशन विच रिपीट इटसेल्फ आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम. म्हणजे ही मोशन अशी आहे जी स्वतःला रिपीट करत राहते ठराविक वेळेनंतर, त्याला म्हणतात पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक म्हणजे ठराविक पिरियड नंतर, ठराविक कालावधीनंतर, ठराविक वेळेनंतर जी रिपीट करेल स्वतःला, दॅट इज कॉल्ड अ पिरियॉडिक मोशन. आता पिरियॉडिक मोशन मे बी ऑसिलेटरी मोशन, इट मे बी लिनियर मोशन, इट मे बी सर्क्युलर मोशन, इट मे बी रोटेशनल मोशन. म्हणजे पिरियॉडिक मोशन आहे वेगवेगळ्या प्रकारच्या मोशन राहू शकतात. म्हणजे असं म्हणता येईल तुम्हाला की एव्हरी ऑसिलेटरी मोशन मे बी पिरियॉडिक, बट एव्हरी पिरियॉडिक मोशन मे नॉट बी ऑसिलेटरी. कारण पिरियॉडिक मोशनचे एक्झाम्पल आपल्याला UCM-सुद्धा घेता येईल, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. एक सर्कल कंप्लीट करतो, परत तेवढ्याच वेळानंतर एक सर्कल कंप्लीट करतो, परत तेवढ्याच वेळानंतर एक सर्कल कंप्लीट करतो. जसा घड्याळाचा सेकंदाचा काटा, घड्याळाचा सेकंदाचा काटा बरोबर 60 सेकंदानंतर आहे त्या ठिकाणी येतो, परत 60 सेकंदानंतर आहे त्या ठिकाणी येतो. म्हणजे ठराविक असा टाईम आहे, इक्वल इंटरवल ऑफ टाईम आहे, ज्यामध्ये ती मोशन काय होते रिपीट करते स्वतःला, त्याला म्हणतात पिरियॉडिक मोशन. जसं मोशन ऑफ अर्थ, रोटेशनल मोशन ऑफ अर्थ, पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती फिरून राहिली, पृथ्वी स्वतःभोवती फिरते बरोबर 24 तासानंतर एक फेरी पूर्ण होते, परत 24 तासानंतर एक रिव्होल्युशन कंप्लीट होतं, परत 24 तासानंतर एक रिव्होल्युशन कंप्लीट होतं. म्हणजे इक्वल इंटरवल आहे टाईमचा 24 आवरचा, ज्यामध्ये ती मोशन स्वतःला रिपीट करत राहते, त्याला काय म्हणतो आपण पिरियॉडिक मोशन. ते बेसिक पार्ट आहेत जे नेहमी वारंवार या चॅप्टरमध्ये येत राहतील. आता या चॅप्टरचा एक महत्त्वाचा पार्ट आहे पुढचा, म्हणजे या टॉपिकमधला नेक्स्ट पार्ट आहे आपला लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन, याला शॉर्टकटमध्ये लिनियर SHM-सुद्धा म्हटल्या जातं. तर हे पूर्ण टॉपिकभर तुम्हाला नाव दिसेल लिनियर SHM, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन, याला लिनियर SHM म्हटलं जातं. नाउ व्हॉट इज मीन बाय द लिनियर SHM? लिनियर SHM हे समजण्यासाठी आपण पहिल्यांदा एक एक्झाम्पल घेऊ, एक्झाम्पलवरून डेफिनेशन लक्षात घेऊ. मी समजा एखादा रिजिड सपोर्ट घेतला व्हर्टिकल, याला एक स्प्रिंग अटॅच केला, हा एक स्प्रिंग घेतला आणि या स्प्रिंगला एक बॉडी अटॅच केली, एक वुडन ब्लॉक अटॅच केला आणि सगळी अरेंजमेंट एका टेबलवर ठेवली, फ्रिक्शनलेस टेबलवर ठेवलेली आहे, टेबलवर अरेंजमेंट ठेवलेली आहे. हा एक वुडन ब्लॉक आहे, हा स्प्रिंग आहे. आता ही या ऑब्जेक्टची इक्विलिब्रियम पोझिशन आहे. ही कोणती पोझिशन आहे? इक्विलिब्रियम पोझिशन आहे, किंवा याला मीन पोझिशनसुद्धा आपण म्हणतो. मग आता मी काय केलं, या वुडन ब्लॉकला इकडून पकडलं आणि इकडे ओढलं, फोर्स अप्लाय केला. फोर्स अप्लाय केल्यानंतर त्याची जी नवीन पोझिशन असेल ती नवीन पोझिशन या पद्धतीनं दिसेल आपल्याला. स्प्रिंग हा स्ट्रेच होईल, स्प्रिंग जो आहे तो स्प्रिंग या पद्धतीनं ओढला जाईल आणि आता याची जी नवीन पोझिशन असेल ती नवीन पोझिशन या पद्धतीची असेल. दिस विल बी द न्यू पोझिशन ऑफ दिस ब्लॉक, या ब्लॉकची नवीन पोझिशन असेल. आता होईल काय? पाह, या ब्लॉकला आपण इकडे फोर्स अप्लाय केला, हा झाला अप्लाईड फोर्स. म्हणजे आता अर्थ ॲक्च्युली फोर्स अप्लाय केल्यामुळे याची डिस्प्लेसमेंट या डायरेक्शनला घडून आली, याचा सेंटर ऑफ मास आहे. म्हणजे या ऑब्जेक्टची डिस्प्लेसमेंट या डायरेक्शनला घडून आली, डिस्प्लेसमेंट या डायरेक्शनला आहे. होतं काय, ज्यावेळेला तुम्ही याला ओढता त्यावेळेला स्प्रिंगमध्ये एक फोर्स जनरेट होतो, जो फोर्स असतो रिस्टोरिंग फोर्स. रिस्टोरिंग, स्टोर होणं म्हणजे साठवल्या जाणं, म्हणजे ॲक्च्युली तो फोर्स स्प्रिंगमध्ये साठवल्या जातो. जसं बेस्ट एक्झाम्पल घेता येईल, आपण स्प्रिंगला जर बाहेर ओढलं तर स्प्रिंग आपल्या हाताला आतमध्ये ओढायचा प्रयत्न करतो. आपण लावलेला फोर्स हा अप्लाईड फोर्स आहे. आपण फोर्स अप्लाय केल्यामुळे स्प्रिंगच्या आतमध्ये एक फोर्स जनरेट झाला, त्या फोर्सला रिस्टोरिंग फोर्स म्हणतात. तो इंटरनली स्टोअर होतो म्हणून त्याला रिस्टोरिंग फोर्स म्हटलं जातं. जसं रबरचा बँड घेतला आपण एखादा, रबरचा बँड जर आपण ओढला तर रबरचा बँड स्वतःला आतमध्ये ओढायचा प्रयत्न करतो. मग त्यांनी जो आतमध्ये फोर्स क्रिएट केला तो झाला रिस्टोरिंग फोर्स. मग इथं रिस्टोरिंग फोर्स क्रिएट होईल, इथं रिस्टोरिंग फोर्स जो आहे तो या ब्लॉकला इकडे ओढायचा प्रयत्न करेल. हा जो फोर्स आहे हा फोर्स आहे रिस्टोरिंग फोर्स. दिस फोर्स इज अ रिस्टोरिंग फोर्स, हे लक्षात घ्याल. रिस्टोरिंग फोर्स म्हणजे स्प्रिंगमध्ये तयार झालेला फोर्स. आपण दिलेला फोर्स वेगळा आहे, तो अप्लाईड फोर्स आहे.
रिस्टोरिंग फोर्स म्हणजे स्प्रिंगच्या आतमध्ये तयार झालेला फोर्स तो या बॉडीला आतमध्ये ओढायचा प्रयत्न करेल, त्याला म्हणतात रिस्टोरिंग फोर्स। आणि लक्षात घ्याल, इथं हा जो काही रिस्टोरिंग फोर्स क्रिएट झालेला आहे, हा रिस्टोरिंग फोर्स याच्या डिस्प्लेसमेंटला डायरेक्टली प्रपोर्शनल आहे। जेवढी जास्त डिस्प्लेसमेंट तेवढा रिस्टोरिंग फोर्स जास्त, जेवढी कमी डिस्प्लेसमेंट तेवढा रिस्टोरिंग फोर्स कमी। म्हणजे तुम्ही याला जर कमी अंतरातून ओढलं तर फोर्स कमी जनरेट होतो, जास्त अंतरातून ओढलं जास्त जनरेट होतो। स्प्रिंग घेतला, स्प्रिंगला तुम्ही थोडंसं ओढा, फोर्स कमी जनरेट होतो। फोर्स तुम्ही अजून वाढवा, फोर्स अजून वाढेल, अजून वाढवा, अजून फोर्स वाढेल। म्हणजे याची डिस्प्लेसमेंट जेवढी जास्त कराल तेवढा आतमध्ये तयार होणारा फोर्स जास्त असेल। म्हणजे रिस्टोरिंग फोर्स हा डिस्प्लेसमेंटला डायरेक्टली प्रपोर्शनल असतो। जेवढा जास्त जेवढी जास्त डिस्प्लेसमेंट तेवढा रिस्टोरिंग फोर्स जास्त, जेवढी कमी डिस्प्लेसमेंट तेवढा रिस्टोरिंग फोर्स कमी। म्हणून म्हटलं जातं रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट। आणि मी हा इथं आणल्यानंतर जर सोडून दिला तर हा व्हायब्रेटरी मोशन परफॉर्म करेल, म्हणजेच ऑसिलेटरी मोशन। हा इथून मेन पोझिशनला येईल, परत इकडे जाईल, या पद्धतीनं तो व्हायब्रेट होत राहील, त्याचे व्हायब्रेशन्स होत राहतील। हे ऑसिलेटरी मोशन आहे डेफिनेटली। मग आता तुम म्हणाल मग इकडच्या पोझिशनला काय होईल, आता तुम्ही एक अजून एक लक्षात घ्याल की इथं दोघे जे आहेत ते ऑपोजिट डायरेक्शनला आहे। डिस्प्लेसमेंट ही मेन पोझिशनपासून दूर चालली, रिस्टोरिंग फोर्स हा मेन पोझिशनकडे चालला, म्हणजे दोघांची डायरेक्शन अपोजिट आहे। अपोजिट आहे म्हणून इथं कोणतं साईन टाकता येईल आपल्याला, निगेटिव्ह साईन, बिकॉज रिस्टोरिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर अपोजिटली डायरेक्टेड। म्हणजे इथं लिहिता येईल तुम्हाला रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट अँड बोथ आर अपोजिटली डायरेक्टेड, दोघांची डायरेक्शन अपोजिट आहे। मग कोणी म्हणाल सर आतमधल्या पोझिशनला काय होईल, आतमधल्या पोझिशनलाही तीच कंडिशन राहील, दोघांची डायरेक्शन अपोजिट राहणारच आहे। आता ही ब्लॉकची इकडची पोझिशन आहे, आता या पोझिशनला काय होणार नेमकं लक्षात घ्या, या पोझिशनला डिस्प्लेसमेंट या डायरेक्शनला आहे, हे डिस्प्लेसमेंट आहे या डायरेक्शनला, पार्टिकल इकडे चालला, ऑब्जेक्ट इकडे चालला, डिस्प्लेसमेंट या डायरेक्शनला। आता स्प्रिंग याला काय करेल, आता स्प्रिंग याला बाहेर लोटायचा प्रयत्न करेल, स्प्रिंग याला मेन पोझिशनकडे लोटायचा प्रयत्न करेल, म्हणजे रिस्टोरिंग फोर्स या डायरेक्शनला असेल परत। म्हणजे परत रिस्टोरिंग फोर्स आणि डिस्प्लेसमेंट याची डायरेक्शन कशी आहे, अपोजिट आहे। अपोजिट आहे म्हणून कोणती साईन आलं, निगेटिव्ह साईन आलं, म्हणजेच एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स आहे। मग अशा प्रकारची जी मोशन असते त्या मोशनला काय म्हटलं जातं, लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन। या मोशनला काय म्हटलं जातं, लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन। मग याची डेफिनेशन काय, आता पहा ही तीन टाईपची मोशन आहे, एक तर ही लिनियर आहे, पिरियॉडिक आहे, पिरियॉडिक आहे म्हणजे ठराविक कालावधीनंतर रिपीट होणारी आहे, आणि ऑसिलेटरी आहे, ऑसिलेटरी म्हणा किंवा व्हायब्रेटरी म्हणा। लिनियर आहे म्हणजे स्ट्रेट लाईनवर पार्टिकल फिरून राहिला, पिरियॉडिक आहे म्हणजे ठराविक कालावधीनंतर रिपीट होऊन राहिला, आणि ऑसिलेटरी आहे म्हणजे ऑसिलेशन्स परफॉर्म करू राहिला, व्हायब्रेशन्स परफॉर्म करू राहिला। द लिनियर पिरियॉडिक ऑसिलेटरी मोशन इन विच नंबर वन रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट, रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट, अँड नंबर टू रिस्टोरिंग फोर्स इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स मेन पोझिशन, रिस्टोरिंग फोर्स इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स मेन पोझिशन। सच टाईप ऑफ मोशन इज कॉल्ड ॲज लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन। या टाईपच्या मोशनला आपण काय म्हणतो, लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन। म्हणजे ही लिनियर मोशन आहे, पिरियॉडिक मोशन आहे, आणि ऑसिलेटरी मोशन आहे। इट इज अ लिनियर पिरियॉडिक ऑसिलेटरी मोशन, आणि अशी मोशन आहे ज्यामध्ये रिस्टोरिंग फोर्स हा डिस्प्लेसमेंटला डायरेक्टली प्रपोर्शनल आहे। जेवढी जास्त डिस्प्लेसमेंट तेवढा रिस्टोरिंग फोर्स जास्त, जेवढी कमी डिस्प्लेसमेंट तेवढा रिस्टोरिंग फोर्स कमी। आणि रिस्टोरिंग फोर्स हा नेहमी मेन पोझिशनकडे डायरेक्टेड आहे, त्याची डायरेक्शन नेहमी मेन पोझिशनकडे आहे असंही म्हणू शकता तुम्ही। रिस्टोरिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर अपोजिटली डायरेक्टेड, म्हणजे याच्याऐवजी तुम्ही हे स्टेटमेंट टाकू शकता, रिस्टोरिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर ऑलवेज अपोजिटली डायरेक्टेड। सच टाईप ऑफ मोशन इज कॉल्ड ॲज लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन। मग डेफिनेशन काय होईल, द लिनियर पिरियॉडिक ऑसिलेटरी मोशन इन विच रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट अँड रिस्टोरिंग फोर्स इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द मेन पोझिशन इज कॉल्ड ॲज लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन। डेफिनेशन महत्त्वाची आपल्याला, आणि हे लिनियर SHMचं इक्वेशन आहे, लक्षात घ्याल, बेसिक इक्वेशन आहे। म्हणजे तुम्हाला जर हे कोणत्या मोशनमध्ये जर दिसलं की समजून घ्यायचं त्याची मोशन लिनियर SHM आहे,
फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स किंवा ॲक्सलरेशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स कसं येईल सांगतो नंतर. बा लक्षात घ्या, मग ही जी मोशन आहे ही मोशन लिनियर एसएचएम आहे. मग या स्प्रिंगची जी मोशन आहे ही लिनियर एसएचएम आहे. सिम्पल पेंडुलमची मोशन तीसुद्धा लिनियर एसएचएम. लहान मुला झोका असतो, स्विंग जो असतो, त्याची जी मोशन आहे ही लिनियर एसएचएम आहे. लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन आहे. तर हे लक्षात घ्याल, दिस इज अबाउट द लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. आता यामध्ये आपल्याला या इक्वेशनला थोडं सिम्प्लिफाय करायचं आहे. डेफिनेशन लक्षात आली असेल तुमच्या. आता हे जे इक्वेशन मिळालं आपल्याला, एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स. वी नो दॅट इन लिनियर एसएचएम एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स. याला जर आपण इक्वल टूमध्ये कन्वर्ट केलं तर एफ इक्वल्स टू मायनस के एक्स. जसं तुम्ही लिहिता वाय इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू एक्स, इक्वल टूमध्ये कन्वर्ट करताना के हा कॉन्स्टंट येतो, वाय इक्वल्स टू के एक्स. तसं इथंही कॉन्स्टंट आलेला आहे के, वेअर के इज कॉल्ड ॲज फोर्स कॉन्स्टंट. याला काय म्हटलं आहे आता, फोर्स कॉन्स्टंट. इथं के जो आहे तो फोर्स कॉन्स्टंट आहे. लिनियर एसएचएमचं बेसिक इक्वेशन आहे एफ इक्वल्स टू मायनस के एक्स. आता या ठिकाणी के म्हणजे काय, फोर्स कॉन्स्टंट. फोर्स कॉन्स्टंटची इन्फॉर्मेशन नंतर बघू आपण, फक्त एक लक्षात घ्याल, फोर्सच्या इक्वेशनमध्ये आलेला कॉन्स्टंट आहे म्हणून त्याला फोर्स कॉन्स्टंट म्हणतात. तुम्ही या फोर्सच्या ऐवजी ठेवू शकता मास इंटू ॲक्सलरेशन, म्हणजे मास इंटू ॲक्सलरेशन इज इक्वल्स टू के इंटू एक्स. व्हॉट इज द फोर्स, फोर्स इज इक्वल्स टू मास इंटू ॲक्सलरेशन, म्हणजे ॲक्सलरेशन इज इक्वल्स टू काय, मायनस के बाय एम इंटू एक्स. हा एम खाली आणला आहे, म्हणजे ॲक्सलरेशन इक्वल्स टू मायनस के बाय एम इंटू एक्स. दिस इज द एक्सप्रेशन फॉर ॲक्सलरेशन. तुम्हाला याच्यावरनं असं सांगता येईल की ॲक्सलरेशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स आहे. ॲक्सलरेशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स आहे. म्हणजे तुम्ही लिनियर एसएचएमच्या बाबतीत दोनपैकी कोणतंही स्टेटमेंट करू शकता. लिनियर एसएचएममध्ये रिस्टोरिंग फोर्स डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स आहे, किंवा लिनियर एसएचएममध्ये ॲक्सलरेशन इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स आहे. हे इक्वेशन कामात येईल आपल्याला पुढे, हे लक्षात ठेवाल. आता यामध्ये हा जो कॉन्स्टंट आलेला आहे फोर्स कॉन्स्टंट, ॲक्च्युली हा फोर्स कॉन्स्टंट काय आहे ते समजून घेऊ आपण. आता आपलं इथं जे इक्वेशन आलेलं आहे एफ इक्वल्स टू मायनस के एक्स, मग याला मी जर मॅग्निट्यूडमध्ये लिहिलं तर एफ इक्वल्स टू के एक्स. निगेटिव्ह साईन डायरेक्शन इंडिकेट करते, मी डायरेक्शन काढून टाकली. के ही कॉन्स्टंट टर्म आहे, ती काही व्हेक्टर नाही आहे, स्केलर क्वांटिटी आहे, म्हणून त्याला डायरेक्शन नसते. मग डायरेक्शन काढून टाकली. मग के डिफाईन करायचं आहे तर के एक्स इज इक्वल्स टू एफ, देन व्हॉट विल बी द के, के इज इक्वल्स टू एफ अपॉन एक्स. व्हॉट इज द एफ, एफ इज अ रिस्टोरिंग फोर्स. व्हॉट इज द एक्स, एक्स इज अ डिस्प्लेसमेंट. वर आय रिस्टोरिंग फोर्स, खाली आय डिस्प्लेसमेंट. मग याचे डेफिनेशन काय होईल लिहिता येईल तुम्हाला. द रिस्टोरिंग फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज फोर्स कॉन्स्टंट. द रिस्टोरिंग फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज फोर्स कॉन्स्टंट अँड इट इज इंडिकेटेड बाय द लेटर के. हा झाला फोर्स कॉन्स्टंट. आता याचं एसआय युनिट काय, डेफिनेशन समजली असेल. द रिस्टोरिंग फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज फोर्स कॉन्स्टंट. आता याचं एसआय युनिट काय, वर आहे फोर्स, फोर्सचं एसआय युनिट न्यूटन, अँड डिस्टन्स आहे, खाली डिस्प्लेसमेंट आहे, एसआय युनिट आहे मीटर. हे झालं एसआय युनिट. व्हॉट विल बी द सीजीएस युनिट, याचं सीजीएस युनिट आहे डाईन सेंटीमीटर. सीजीएस युनिट आहे डाईन सेंटीमीटर. आणि याचे डायमेन्शन्स काय, याचे डायमेन्शनसुद्धा ठरलेले आहेत. याचे डायमेन्शन्स आहेत एम वन एल झिरो टी मायनस टू. या फॉर्म्युल्यावरनं काढलेले, हा जो फॉर्म्युला आहे फॉर्म्युल्यावरनं काढलेला आहे. वर आहे फोर्स, फोर्सचे डायमेन्शन आहेत एम वन एल वन टी मायनस टू. आणि खाली आहे डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंटचे डायमेन्शन एल वन, एल वन एल वन कॅन्सल, म्हणजेच एम वन एल झिरो टी मायनस टू. तर दीज आर द डायमेन्शन्स ऑफ फोर्स कॉन्स्टंट. फोर्स कॉन्स्टंटचे डायमेन्शन्स आपल्याला मिळाले. त्यामध्ये नेक्स्ट टॉपिक आहे आपला डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम, लिनियर एसएचएमचं डिफरन्शियल इक्वेशन. आता डिफरन्शियल इक्वेशन म्हणजे काय, मॅथमॅटिकल टर्म आहे. हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्हची जी इक्वेशन असतात, जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही डी वाय बाय डी एक्स देता, हा फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आहे. याला जर मी अजून एक वेळ डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू एक्स, म्हणजे डी वाय बाय डी एक्सचा अजून एक वेळ डेरिव्हेटिव्ह घेतला, तो डेरिव्हेटिव्ह जर घेतला तो होईल डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर. हा आहे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह.
अजून याचा एक वेळ डेरिव्हेटिव्ह घेतला तो येतो डी टू डी क्यूब वाय डी डी थ्री वाय बाय डी एक्स क्यूब हा थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आहे. मग आता मॅथमॅटिक्समध्ये असे काही इक्वेशन येतात ज्या इक्वेशनमध्ये एक तर सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह किंवा थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आहे ते एकपेक्षा जास्त असेल तर हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह येत असेल तर त्याला डिफरन्शियल इक्वेशन म्हणतात. मग आपल्याला लिनियर असे जमतं डिफरन्शियल इक्वेशन डेव्हलप करायचं डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर असे जम जसं फॉर एक्झाम्पल मॅथ्समध्ये येतील कन्सेप्ट डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर प्लस के एक्स स्क्वेअर प्लस एक्स इक्वल्स टू झिरो हे झालं डिफरन्शियल इक्वेशन. यामध्ये सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आहे सेकंड ऑर्डर थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह असतील तर त्यांना डिफरन्शियल इक्वेशन म्हणतात. तसं लिनियर एसएचएमचं एक डिफरन्शियल इक्वेशन तयार करतायत आणि ते डिफरन्शियल इक्वेशन आपल्याला बघायचं आहे. आता हे डिफरन्शियल इक्वेशन बेसिक कन्सेप्टवरनं बेसिक फॉर्म्युलावरनं तयार करता येतो. आपल्याला माहीत आहे की इन लिनियर एसएचएम मध्ये काय आहे तर एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स मीन्स एफ इज डायरेक्ट एफ इज इक्वल्स टू मायनस के एक्स व्हेअर एफ इज अ रिस्टोरिंग फोर्स अँड एक्स इज द डिस्प्लेसमेंट. लिनियर एसएचएममध्ये रिस्टोरिंग फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट अँड बोथ आर अपोजिटली डायरेक्टेड देअरफोर एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स म्हणजे एफ इक्वल्स टू मायनस के एक्स हे लिनियर एसएचएमचं इक्वेशन आहे. आता तुम्ही यामध्ये फोर्स इज इक्वल्स टू मास इंटू ॲक्सलरेशन ठेवू शकता. मग अशी ठेवलं होतं आपण मग ही व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केली तर लिहिता येईल मास इंटू ॲक्सलरेशन इक्वल्स टू मायनस के एक्स म्हणजेच ॲक्सलरेशन इज इक्वल्स टू काय होईल तर मायनस के बाय एम इंटू एक्स दिस विल बी द इक्वेशन नंबर वन. हे इक्वेशन ऑलरेडी काढलं होतं मगाशी आपण. आता यामध्ये ॲक्सलरेशन हा सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणून आपल्याला सबस्टिट्यूट करता येईल. नाव व्हॉट इज द ॲक्सलरेशन ॲक्सलरेशन इज डी बी बाय डी टी द रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज ॲक्सलरेशन. यामध्ये व्हीची व्हॅल्यू ठेवा व्हॉट इज द व्ही व्ही इज द डी एक्स बाय डी टी द डिस्प्लेसमेंट पर युनिट टाईम किंवा द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड ॲज व्हेलॉसिटी ही व्हॅल्यू इथं ठेवा म्हणजेच ॲक्सलरेशन इक्वल्स टू काय मिळेल तर डी डी टी जसंचं तसं या व्हीच्या ऐवजी काय ठेवतो आहे मी डी एक्स बाय डी टी म्हणजेच मला काय मिळेल डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर म्हणजे ॲक्सलरेशन आपल्याला सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हच्या फॉर्ममध्ये भेटला. डी टी डी डी टी ऑफ डी एक्स बाय डी टी दॅट इज डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर मग ही व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट करा पुट इन इक्वेशन वन. जर ही व्हॅल्यू इक्वेशन वनमध्ये जर सबस्टिट्यूट केली मी तर मला काय लिहिता येईल मला लिहिता येईल डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर इक्वल्स टू मायनस के बाय एम इंटू एक्स. काय झालं बा ह्या ॲक्सलरेशनची व्हॅल्यू आहे डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर इथं ठेवली म्हणजेच डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर मायनस के बाय एम कारण ॲक्सलरेशन म्हणजे डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर मग डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर इक्वल्स टू मायनस के बाय एम इंटू एक्स के बाय एम इंटू एक्स. आता ही मायनसची टर्म इकडे आणतो म्हणजेच काय लिहिता येईल मला डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर इक्वल्स टू सॉरी प्लस ही मायनसची टर्म इकडे येताना प्लस प्लस के बाय एम इंटू एक्स इक्वल्स टू काय लिहिता येईल झिरो. दिस इज द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. लिनियर एसएचएमचं डिफरन्शियल इक्वेशन आपल्याला मिळालं डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर प्लस के बाय एम इंटू एक्स इक्वल्स टू झिरो. तुम्ही वाटलं तर यामध्ये के बाय एमच्या ऐवजी ओमेगा स्क्वेअर ठेवू शकता. हे कसं आलं नेक्स्ट पिरियडमध्ये बघू. मग के बाय एमच्या ऐवजी जर मी इथं ओमेगा स्क्वेअर जर सबस्टिट्यूट केला तर मला असं लिहिता येईल डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर एक्स इक्वल्स टू काय झिरो. ओमेगा म्हणजे अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा मीन्स अँग्युलर वेलॉसिटी मग के बाय एमच्या ऐवजी ओमेगा जर सबस्टिट्यूट केला इक्वेशन मिळेल. दीज आर द टू डिफरंट फॉर्म एक इक्वेशन आणि एक इक्वेशन दीज आर द टू डिफरंट फॉर्म्स ऑफ डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. टू मार्क्सचा क्वेश्चन आहे बोर्ड एक्झाममध्ये येतो ऑब्टेन द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. तर लिनियर एसएचएमचं डिफरन्शियल इक्वेशन आपण काढलं डी टू एक्स बाय डी टी स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर एक्स इक्वल्स टू झिरो. आता या डिफरन्शियल इक्वेशनचा वापर करून आपल्याला डिस्प्लेसमेंट व्हेलॉसिटी आणि ॲक्सलरेशन तिघांसाठी तीन फॉर्म्युले काढायचे ते आपण नेक्स्ट स्टेजमध्ये व्हिडिओमध्ये